आपण थेटा आणि ह्या ह्या करता आपला आपण ठेवाय ना. अरे थे मी या सटक्या जाग्यावर लायतोय काल मग ह्याचा निळा घातले आणि गेले मग ह्याचा ते ठेवू ना. मी नाही तो ह्या दांडीवर थेटा ह्या दांडीवर उकलता तळे थेटा पण आपला आपण व्यवस्थित ठेवला तर काय विषय देणार नाही ना. ह्या कालत नाही आपला तर बहिणारा खरा करताना आमचं केल्या आणि सत्याना आपला शेवट आपण ठेवाय मग घरवाचा काय विषय देणार नाही. ह्या नाही या. मग आणखी आता काय टाकले गावात घाल ना. उशीर झालो. बंजन घातलं ते दिसतं एकदम शाळेतलं पोर बघ असं. तरी शिरा मारल्या त्यांनी अरे इथे कपडे लायता मरे मी कपडे धुम हरांगण्यात बघलं हे बघ सगळी दडून दडून ठेवलं. या बापी